नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या मुंबईचा कोल यूट्यूब चॅनलमध्ये। आपण जेव्हा मासेमारी करतो तेव्हा मासेमारी करण्यासाठी आपण बोटीचा वापर करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटीबद्दल माहिती देणार आहोत। आपली बोटीची जी खालची बाजू असते ना त्या बाजूला आपण रंगतेल करणार आहोत आणि हा रंगतेल आपण का करतो तर आपली बोट आहे ना ती सतत पाण्यामध्ये असते आणि पाण्यामध्ये राहिल्यामुळे आपल्या बोटीच्या खालच्या बाजूला खुबे होतात आणि ते खुबे झाल्यामुळे आपली बोट आहे ना ती खूप हळू चालते आणि आपल्या इंधनचा देखील खूप नाश होतो। त्यासाठी आपण रंगतेल करत असतो। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोटीला रंगतेल कसा केला जातो आणि ते जे खुबे झाले असतात ते खुबे कसे काढतात ना ते सर्व दाखवणार आहोत। तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा। तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला। आता समुद्राचा पाणी वरती आलेला आहे आणि लवकरच ओहोटीला सुरुवात होणार आहे। एकदा ओहोटीला सुरुवात झाली की समुद्राचा पाणी आहे तो सर्व खाली जाणार आहे आणि आपली बोट आहे ती एकदम सुखी पडणार आहे। त्यासाठी आम्ही आपली बोटीची नांगर आहे ना ती किनाऱ्यावरती अडकवणार आहोत आणि बोट आहे ती किनाऱ्याच्या जवळ खेचून घेणार आहोत। म्हणजे समुद्राचा पाणी खाली गेला ना की आपली बोटसुद्धा सुखी पडेल आणि आपण त्याला रंगतेल करू शकतो। बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात की तुम्ही मासेमारी करण्यासाठी समुद्रामध्ये कोणती बोट नेता। हीच आमची बोट आहे जी आम्ही मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये नेत असतो। आणि आता आपली बोट आहे ना ती खूप खराब दिसत आहे कारण आपल्या बोटीला मली झालेली आहे। पण आपण जेव्हा आपली बोट साफ करू ना त्यावेळेला आपली बोट आहे ना ती खूप छान दिसणार आहे। काळ्या काळ्या रंगाची जी दिसत आहे ना ती सर्व मली आहे। मी तुम्हाला काढून दाखवतो। ही बघा, नाकाने अशी स्क्रॅच केली आणि माझ्या हातामध्ये जी आलेली आहे ना ती काळ्या रंगाची मली आहे जी आपल्याला तारेच्या गुंडीने साफ करावी लागणार आहे। आणि ही मली सहज जात नाही, ही मली काढण्यासाठी खूप मेहनत करावी लागते। आपली बोटसुद्धा किनाऱ्याच्या एकदम जवळ लागलेली आहे आणि लवकरच आपली बोट आहे ना ती एकदम सुखी पडणार आहे। म्हणजे आपल्याला खालूनसुद्धा आपली बोट साफ करता येईल। आता आपली बोट आहे ती साफ करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मली कशी घासून काढावी लागत आहे। आपल्या हातामध्ये तारेची गुंडी आहे तरीसुद्धा ही मली आहे ती लवकर बोटीतून सुटत नाही। ही बघा किती घसावी लागते मली काढण्यासाठी। आपण बोटीची मेंटेनन्स आहे ती 3 महिन्यामधून एक वेळा नक्की करतो, नाहीतर आपल्या बोटीच्या खालती खुबे होतात आणि अशी मलीसुद्धा होत असते। ही बघा मली कशी काढावी लागते आणि तुम्ही पाहू शकता आपल्या हातामध्ये तारेची गुंडी आहे। या गुंडीच्या सहाय्याने आपण मली आहे ना ती घासत असतो, नाहीतर आपली मली आहे ती निघू शकणार नाही। ही बघा आपल्या बोटीची खालची बाजू आहे आणि इथे खूप खुबे झालेले आहेत। हे खुबे आम्ही आता काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे। खुबे झाल्याने काय होते तर आपल्या बोटीची खालची बाजू आहे ती रफ होते आणि रफ झाल्यामुळे समुद्रामध्ये आपली बोट आहे ना ती खूप हळू चालते। त्यासाठी आपल्या इंधनचा देखील नाश होत असतो। त्यासाठी आम्ही जेव्हा खुबे काढतो ना त्यावेळी लगेच रंगतेल करतो, म्हणजे लवकर हे खुबे होऊ शकणार नाही।
आपल्या बोटीच्या खालच्या बाजूचे खुबे काढून झाले आहेत आणि आपण बोट आहे ते एकदम साफ करून घेतलेले आहे। आता आपण रंगतेल करणार आहोत, जेणेकरून आपल्या बोटीला 3 महिन्यांपर्यंत तरी खुबे होऊ शकणार नाहीत। आपली बोट तर आता साफ करून झाली आहे आणि आपण खालच्या बाजूने कोणता रंग लावणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवतो। आपण पेंट वापरणार आहोत नित्यसाई पेंट। याची 3 महिन्याची गॅरंटी असते। बोटीला लावला की 3 महिन्यामध्ये आपल्या बोटीला खुबे होणार नाहीत आणि त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करणार आहोत केमिकल, ज्याच्यामुळे हा पेंट आहे तो अजून ग्रिप पकडतो, म्हणजे घट्ट राहतो। आणि त्याच्यानंतर आपण रंग लावण्यासाठी हे रोलर वापरणार आहोत। हे बघा, असा रंग लावायला स्मूथ जाईल। चला आपण रंग लावायला सुरुवात करूया। आपल्या बोटीला एका बाजूने रंग लावून झालेला आहे। आता आपण दुसऱ्या बाजूला रंग लावायला सुरुवात केलेली आहे। आपल्या बोटीला टोटल 4 लिटर रंगाची गरज लागते, तेव्हा आपली बोट आहे ना ती पूर्णपणे रंगून जाते। ही बघा, आपली बोट आहे ना ती पूर्णपणे रंगतेल करून झालेली आहे। आपण जेव्हा बोट रंगतेल करण्यासाठी आणली होती त्यावेळी बोट कशी दिसत होती आणि आता रंगतेल करून झाल्यावर आपली बोट कशी दिसत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा। आता बोट आहे ना ती 3 महिन्यांसाठी खुब्यांपासून मुक्त झालेली आहे। 3 महिन्यापर्यंत आपल्या बोटीला खुबे होणार नाही। आजचा बोटीला रंगतेल करण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा। भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।